श्री स्वामी समर्थ. समर्थ म्हणतात की कधीतरी आईची आई होऊन बघा ना. समर्थ म्हणतात की कधीतरी आईची आई होऊन कधीतरी वागा ना, आणि तिचा कडवडी हात कधीतरी हातात घेऊन बघा ना, आणि तिचा खडबडी हात हातात घेऊन कधीतरी बघा ना. म्हणून समर्थ म्हणतात की तुम्ही कितीही कर्तृत्व गाजवा. म्हणून समर्थ म्हणतात की तुम्ही कितीही कर्तृत्व गाजवा, तुमची झेप कमीच पडते. तुम्ही कितीही कर्तृत्व गाजवा, तुमची झेप कमीच पडते. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आईने कडीवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. म्हणून समर्थ म्हणतात की तुम्ही कितीही कर्तृत्व गाजवा, तुमची झेप कमीच पडते. आईने कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की उगाच कशाला अध्यात्मक आणि श्रद्धेच्या गप्पा मारता. म्हणून समर्थ म्हणतात की उगाच कशाला अध्यात्मक आणि श्रद्धेच्या गप्पा मारता, आणि आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कोठे आहे असे का म्हणता. आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कोठे आहे असे का म्हणता, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आईला असतो सतत मुलांचा ध्यास. म्हणून समर्थ म्हणतात की आईला असतो सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. आणि म्हणून समर्थ म्हणतात की बाळांनी खाऊ आणला नाही तरी आई सदा असते आनंदी. म्हणून समर्थ म्हणतात की बाळाने खाऊ आणला नाही तरी आई सदा असते आनंदी. म्हणून समर्थ म्हणतात की कशाला कोणाशी करता स्पर्धा. म्हणून समर्थ म्हणतात की कशाला करता कोणाशी स्पर्धा, नको कोणाचा हेवा. म्हणून समर्थ म्हणतात की कशाला करता कोणाची स्पर्धा, नको कोणाचा हेवा. जग जिंकायचंच असेल तर बाळांनो, म्हणून समर्थ म्हणतात की जग जिंकायचंच असेल तर बाळांनो, आईच्या पायावर डोके ठेवा. जग जिंकायचंच असेल तर बाळांनो, आईच्या पायावर डोके ठेवा, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.